ग्रुपिंग रिझल्ट सेट्स म्हणजे आता जो काही आपला डेटा आहे टेबलमध्ये तो आता आपल्याला अजून थोडा ॲडव्हान्स मेथडने आपण कसं त्याला मॅनिप्युलेट करू शकतो किंवा कसं रिट्रीव्ह करू शकतो जेणेकरून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सोयीस्कर जातील. थेरॉटिकली काही कन्सेप्ट बघणार आहोत आणि त्यानंतर प्रॅक्टिकल करणार आहोत. तर ह्या सेशनमध्ये आपण सर्वात प्रथम आपण ॲग्रिगेट फंक्शन्स म्हणजे काय ते बघणार आहोत आणि त्यानंतर एलिमिनेट डुप्लिकेट्स फ्रॉम रिझल्ट सेट्स म्हणजे जे डुप्लिकेट्स येतात ते कसे रिमूव्ह करायचे. डिस्क्राईब हाऊ टू फर्दर रिस्ट्रिक्ट द रिझल्ट सेट म्हणजे अजून काही कंडिशन देऊन कसं रिस्ट्रिक्ट करू शकतो डेटा ते बघणार आहोत. तर सर्वात प्रथम ॲग्रिगेट फंक्शन म्हणजे काय? ॲग्रिगेट फंक्शन म्हणजे असे फंक्शन्स असतात की विच परफॉर्म्स अ कॅल्क्युलेशन ऑन सेट ऑफ व्हॅल्यूज अँड रिटर्न्स अ सिंगल व्हॅल्यू. म्हणजे जर तुम्ही एक्झाम्पल बघितलं तर टोटल आपल्याला काढायची एखादी प्राइस कॉलम आहे किंवा सॅलरीचा कॉलम आहे त्या पूर्ण कॉलमची आपल्याला टोटल करायची असेल त्याला आपण सम करू शकतो. त्याचे ॲव्हरेज करायचं असेल तर ते करू शकतो. त्याचा काउंट किती टेबलमध्ये किती नंबर ऑफ रोज आहे ते असं कॅल्क्युलेट करायचं असेल तर आपल्याला ते ॲग्रिगेट फंक्शन्स यूज करावे लागतात. आणि ते जास्त करून ग्रुप बाय हा जो क्लॉज आहे डेटा क्वेरी लँग्वेजचा तो आतापर्यंत बघणार आहोत त्याबरोबर यूज केला जातो. आणि आपण हे ॲग्रिगेट फंक्शन ॲज अ एक्सप्रेशन कधी यूज करू शकतो जेव्हा कधी आपल्याला सिलेक्ट स्टेटमेंटमध्ये काही सब क्वेरी किंवा आउटर क्वेरी लिहावं लागतील तेव्हा यूज करू शकतो. आणि एक हॅव्हिंग क्लॉज म्हणजे पर्टिक्युलर अजून एक स्पेसिफिक कंडिशन कशी फिल्टर आउट करायची ते यूज करण्यासाठी आपण ॲग्रिगेट फंक्शन यूज करू शकतो. तर कोणते कोणते ॲग्रिगेट फंक्शन आहे? बरेचसे ॲग्रिगेट फंक्शन आहे पण काही कॉमन ॲग्रिगेट फंक्शन आहे. सम आहे, ॲव्हरेज आहे, काउंट आहे, ग्रुपिंग, मॅक्स मिनिमम, वॅर, व्हरायन्स, पी. तर अशा पद्धतीने हे जे ॲग्रिगेट फंक्शन्स आहे आपण एक सेपरेट सेशनमध्ये ॲग्रिगेट फंक्शन विथ एक्झाम्पल करणार आहोत. मी या सेशनमध्ये आपल्याला ग्रुपिंग बघायचं आहे म्हणून मी तुम्हाला फक्त याचा ओव्हरव्ह्यू देतो की असे काही फंक्शन्स आहेत जे आपण यूज करू शकतो ग्रुप बाय बरोबर. तर जेव्हा आपल्याला ग्रुपिंग करायचं असेल किंवा रिझल्ट ग्रुपिंग करायचं असेल तेव्हा पहिली गोष्ट आपण आज एक कन्सिडर करू शकतो की डुप्लिकेट कसे रिमूव्ह करू शकतो. तर कारण का काय होतं ना की बऱ्याचशा वेळा आपला जो डेटा असतो तो डुप्लिकेट असतो, युनिक नसतो. तर त्यात आपल्याला काही रिक्वायरमेंट अशी असू शकते की आपल्याला फक्त डिस्टिंक्ट व्हॅल्यू किंवा म्हणजे विदाउट डुप्लिकेट व्हॅल्यू पाहिजे. म्हणजे आता इथं कंट्री ह्या ऑथर टेबलमध्ये तर बरेचसे हे रोज डुप्लिकेट झाले. म्हणजे इंडिया नंतर असे. तर त्यासाठी डिस्टिंक्ट म्हणून एक कीवर्ड आहे जिथं जो आपण सिलेक्टच्या नंतर लिहितो आणि त्यानंतर कंट्री. तर डिस्टिंक्ट जर केलं तर ह्या एवढे जे 6 कॉलम दिसत होते त्यातले एक डिस्टिंक्ट येणार आणि फक्त 3 व्हॅल्यूज डिस्प्ले होणार जे काय आहे. तर बऱ्याचशा वेळा अशी रिक्वायरमेंट असते त्यावेळेस आपण हे डिस्टिंक्ट यूज करू शकतो. आता ग्रुप बाय फंक्शन. तर ग्रुप बाय काय असतं ना की सपोज मला काही डेटा आहे आता हा ऑथर टेबल मधला डेटा आहे तो मला कंट्री वाईज किती रेकॉर्ड्स आहे प्रत्येकाचे ते बघायचे. तर त्यासाठी मला ग्रुपिंग करू शकतो आपण. आता इथं बघू शकता की कंट्री आणि काउंट ऑफ कंट्री असं लिहिलेलं आहे. म्हणजे कंट्रीचा कॉलमचा काउंट काढायचा आहे पण तो कशाने ग्रुप करायचा आहे कंट्री वाईज. तर हे एक एक्झाम्पल झालं. तर यालाच आपण ऑथर काउंट म्हणू शकतो. इथं कॉलम नेम दिलेलं नव्हतं. इथं काउंट केलं तर त्याला एक कॉलम नेम देऊ शकतो इथं आणि ॲज ऑथर काउंट असं आपण म्हणू शकतो. एलियास नेम म्हणतात त्याला. तर अशा पद्धतीने आपण हे काउंट फंक्शन यूज करू शकतो. बाकीचे फंक्शन सिमिलर फंक्शन आपण सम, ॲव्हरेज, मीन, मॅक्स असे यूज करू शकतो. आणि अजून एक एक्झाम्पल दिलं तुम्हाला एक रिअल टाइम एक्झाम्पल जर दिलं तर HR डिपार्टमेंट असते कंपनीचं. तर HR डिपार्टमेंटमध्ये जे HR लोक असतात किंवा जे अकाउंटंटचे लोक असतात त्यांना वेगवेगळ्या लोकांचे डिपार्टमेंटचे सॅलरी मेंटेन करावं लागतात किंवा सॅलरीचं रेकॉर्ड ठेवावं लागतं. तर ते काय करावं लागतं त्यांना की सपोज एका कंपनीत फायनान्सचं डिपार्टमेंट आहे, ऑपरेशनचं डिपार्टमेंट आहे, लॉजिस्टिक्स आहे, त्यानंतर मार्केटिंगचं डिपार्टमेंट आहे, असे वेगवेगळे. आणि त्यांना जर एम्प्लॉई वाईज सॅलरी बघायची असेल की एका डिपार्टमेंटला किती सॅलरी गेली तर ते असं ग्रुप बाय फंक्शन यूज करू शकतात जेथे ते डिपार्टमेंट वाईज डिपार्टमेंट देन एक डिपार्टमेंटचा कॉलम इथं घेऊ शकतात आणि त्यानंतर ते इथं सम ऑफ सॅलरी असं एक कॉलम ते नाव घेऊ शकतात आणि ते प्रत्येक डिपार्टमेंट वाईज सॅलरी बघू शकतात. तर अशा पद्धतीने हे ग्रुप बाय यूज केलं जातं. खूप पॉवरफुल आहे आणि जेव्हा कधी तुम्ही इंटरव्ह्यूला जाशाल तेव्हा बऱ्याचशा वेळा तुम्हाला हे ग्रुप बाय यूज करायला लावतात किंवा कसं यूज करणार ते सांगा आणि याचा यूज काय त्याबद्दल प्रश्न विचारले जातात. तर हे महत्त्वाचे आहे. ते आता आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत अजून क्लिअर होईल.
तर अजून एक दुसरी कन्सेप्ट आहे ग्रुप बाय हॅव्हिंग. म्हणजे थोडा ॲडव्हान्स ग्रुप बाय जर बघितलं तर ग्रुप बाय हॅव्हिंग का गरज आहे. तर कधी कसं असतं ना की आता मी जे इथे व्हॅल्यू ज्या कॅल्क्युलेट केल्या होत्या ऑथर काउंट, तर प्रत्येक देशाचे मला यातले पण अजून काही अशी कंडिशन पाहिजे की मला हे सगळेच डिस्प्ले नाही करायचे, याच्यात पण स्पेसिफिक कंडिशन वापरून मला स्पेसिफिक रेकॉर्ड्स रिट्रीव्ह करायचे. तर त्यावेळेस आपण हे ग्रुप बाय हॅव्हिंग यूज करावं लागतं. म्हणजे ग्रुप बाय हॅव्हिंग काउंट ऑफ कंट्री इज ग्रेटर दॅन 3, म्हणजे मला 3 पेक्षा काउंट जास्त असलेलेच रेकॉर्ड रिट्रीव्ह करायचे. त्यावेळेस आपण हे ग्रुप बाय हॅव्हिंग यूज केलं जातं. आता हा हॅव्हिंग आपण डायरेक्टली यूज करू शकत नाही विदाऊट ग्रुप बाय. जर यूज करायला गेलो आपण तर ते एरर देईल. तर ग्रुप बाय अगोदर यूज करावं लागतं आणि त्यानंतर हॅव्हिंग म्हणजे हे पर्टिक्युलर कंडिशन आपण इथं देऊ शकतो. तर आता आपण हे प्रॅक्टिकली बघूया कसं इम्प्लिमेंट करायचं ते. तर आपल्याकडे डेटाबेस ओपन आहे एसक्यूएल सर्व्हर. आतापर्यंत तुम्हाला सर्व समजलं असेल की कसा क्वेरी एडिटर ओपन करायचा, क्वेरी कशी एक्झिक्यूट करायची. क्वेरी एक्झिक्यूट करण्यासाठी तुम्हाला सांगितलं हे ऑप्शन आहे एक्झिक्यूट ऑप्शन, आणि तिथं शॉर्टकट की आहे F5. ती प्रेस केली तरी होते. म्हणजे आता मी म्हटलं की सिलेक्ट स्टार फ्रॉम ऑथर, आणि रन करण्यासाठी F5 मी ही की प्रेस करतो आणि त्याच्यानंतर हे रिझल्ट येतो. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की अजून एक टेबल आहे आपला सिलेक्ट स्टार फ्रॉम बुक. आता ॲग्रिगेट फंक्शन्स काय आहेत ते बघण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल पहिल्यांदी, की इथं मला असं करायचं की मॅक्स पेजेस किती, मॅक्झिमम पेजेस असलेले बुक्स शोधायचे. तर मी काय करू शकतो ना, सिलेक्ट मॅक्स ऑफ पेजेस फ्रॉम बुक. मग मला मॅक्सिमम पेजेस असलेला रेकॉर्ड्स कोणता आहे ते करायचे. तर त्यासाठी हे 600 मॅक्झिमम वाले. मिनिमम यूज करायचं असेल, मिनिमम याला मी म्हणतो मॅक्स पेजेस असं हे अलायस नेम आपण देऊ शकतो. अ, दुसरा कॉलम आपण करू शकतो जिथं की मीन ऑफ पेजेस ॲज मिनिमम पेजेस. आता कॉलम नेम बघायचं हे मी ॲज देतोय ते एल म्हणतात याला. आणि इथं बघितलं अगोदर जे मी रन केलं होतं त्याला कॉलम नेम येत नाही, नो कॉलम नेम. ते समजण्यासाठी आपल्याला आता असं करावं लागतं. आणि मी जर याला एक्झिक्यूट केलं तर तुम्ही बघू शकता की इथं कॉलमचं नाव चेंज झालेलं आहे, मॅक्सिमम पेजेस आणि मिनिमम पेजेस. आता मी अजून एक कॉलम आहे तो माझा काय आहे, प्राईस. तर प्राईससाठी पण मी म्हटलं की सम ऑफ प्राईस. मला सम हे फंक्शन यूज करायचे म्हणजे टोटल प्राइस किती प्रत्येक याची. तर 87 9.96 ही टोटल प्राइस आहे. तर याला पण इथं आता बघितलं तुम्ही नाव दिलं नाही मी, तर इथं मी टोटल बुक प्राइस असं म्हणू शकतो. जे की आपल्याला समजण्यासाठी सोपे असतील. तर अशा पद्धतीने हे ॲग्रिगेट फंक्शन्स आहे. अजून एक ॲव्हरेज फंक्शन पण आहे जे आपण यूज करू शकतो. से प्राइसेस ॲज ॲव्हरेज प्राइस. याला रन केलं तर मी 21.99 ही ॲव्हरेज प्राइस आहे. तर अजून एक फंक्शन आहे काउंट ऑफ रेकॉर्ड्स. लाईक मी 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 म्हटलं की काउंट ऑफ मला काय म्हणायचे, बुक आय डी म्हणजे किती ॲज टोटल नंबर ऑफ बुक्स मला हे फाइंड आउट करायचे. तर मी ते करू शकतो. तर त्यासाठी 4 नंबर ऑफ बुक्स म्हणजे 4 रेकॉर्ड्स आहे आपले. जर याच्यात बघितलं तर हे 4 रेकॉर्ड्स आहे आणि तेच आपण इथे कॅल्क्युलेट करू शकतो. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या व्हॅल्यूज आपण कॅल्क्युलेट करू शकतो. ह्याला ॲग्रिगेट फंक्शन्स म्हणतात. हे ॲग्रिगेट फंक्शन्स काय आहे ना की आता सध्या ज्या व्हॅल्यू देतात त्या टोटल व्हॅल्यू देतात फक्त, की मॅक्झिमम असेल किंवा मिनिमम असेल किंवा सम असेल किंवा ॲव्हरेज असेल ते एकच रो मध्ये व्हॅल्यू देतात. तर आता आपल्याला याच्यात मी हे केलं आणि आता याचा मला काउंट काढला मी. लेट्स से काउंट ऑफ मला आता काय म्हणायचं आहे की कंट्री. मी आता याचा काउंट काढला ऑथर टेबलमधला. तर किती आहे, 9 रेकॉर्ड्स आहे. तर आता काय होतं ना की मला हे समजत नाही नेमके 9 रेकॉर्ड्स कशाबद्दल आहे. तर मला आता कंट्री वाईज पण करायचं असेल तर कंट्री मी इथे देऊ शकतो. परंतु जेव्हा आपण असं करू कंट्री कॉमा काउंट ऑफ कंट्री आणि एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करू तर हे एरर देईल. कारण की काय आहे ना की याला हे फंक्शन्स ॲग्रिगेट फंक्शन्स आहे ते ग्रुप बाय शिवाय चालत नाही. म्हणजे तुम्ही जर असे चालवायला गेले, याला संप जरी म्हटलं तरी चालणार नाही किंवा मॅक्सिमम मिनिमम म्हटलं तरी चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला इथे जे कॉलम्स
या व्यतिरिक्त ॲग्रीगेट फंक्शनच्या व्यतिरिक्त जे सिलेक्ट क्लॉजमध्ये जेवढे कॉलम असतील ग्रुप बाय मध्ये द्यावं लागतील. तर ग्रुप बाय इथे कंट्री जर म्हटलं तर तुम्ही इथे लगेच हे एक्झिक्यूट होईल. म्हणजे इंडियाचे 6 रेकॉर्ड्स आहे, USA चे 3 रेकॉर्ड्स आहे. अशा पद्धतीने आपण हे ग्रुप बाय यूज करू शकतो. आता ह्या ग्रुप बाय मध्ये आपल्याला अजून कंडिशन वापरायची आहे की ग्रुप बाय याच्यात अजून हॅव्हिंग एक कंडिशन आहे. म्हणजे हॅव्हिंग जर वापरलं, हॅव्हिंग मला काय म्हणायचं, काउंट ऑफ कंट्री इज लेस दॅन 4. म्हणजे ज्यांचं चारपेक्षा काउंट आहे तेच मला रेकॉर्ड रिट्रीव्ह करायचे असेल तर मग मी अशी हॅव्हिंग कंडिशन देऊ शकतो आणि मग मला ते पर्टिक्युलर रेकॉर्ड येतील. म्हणजे मी पूर्ण एवढंच एक्झिक्यूट केलं तर माझ्याकडे 2 रेकॉर्ड आहे, पण याच्यात पण मला अजून काही फिल्टर आउट करायचे रेकॉर्ड्स. तर त्याचे काउंट ऑफ कंट्री लेस दॅन 4 जे असतील तेवढेच रिट्रीव्ह करा, मग हे रेकॉर्ड येतील. तर अशा पद्धतीने आपण हे ॲग्रीगेट फंक्शन्सची यूज करू शकतो. अजून एक ते मी तुम्हाला सांगितलं होतं की डिस्टिंक्ट किंवा एलिमेंट डुप्लिकेट कसे आपण रिमूव्ह करू शकतो. तर सिलेक्ट स्टार फ्रॉम ऑथर. जर असे जे रेकॉर्ड्स आहे आणि आता मी इथे म्हटलं की माझ्याकडे कंट्रीचे जे रेकॉर्ड्स आहे, सिलेक्ट कंट्री, किती कंट्री येतात हे एवढे. मला याच्यातले फक्त डुप्लिकेट काढून टाकायचे, तर यासाठी एक डिस्टिंक्ट कीवर्ड आहे. आपण एक्झिक्यूट केलं तर जे काय आहे ते फक्त जेवढे डिस्टिंक्ट आहे तेवढेच डिस्प्ले होतील. तर अशा पद्धतीने हे कीवर्ड यूज करून आपण डुप्लिकेट रिमूव्ह करू शकतो. आता अजून एक ग्रुप बायचं फंक्शन आहे. आपण थोडं एक रिअल टाइम एक्झाम्पल घेऊया इथे. जिथे की सेल्स ऑर्डर हेडर म्हणून एक टेबल आहे, जो मी इथे घेतोय. सिलेक्ट स्टार फ्रॉम सेल्स ऑर्डर हेडर. तर याच्यात काय आहे ना की भरपूर असा डेटा दिलेला आहे. तुम्ही याच्यावर भरपूर प्रॅक्टिस करू शकतात. हा डमी डेटा असला तरी भरपूर रिअल टाइम टाईपचा डेटा आहे. जिथं तुम्हाला परचेस ऑर्डर, सेल्स ऑर्डर, नंबर, अकाउंट नंबर, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे, कस्टमर आय डी. आता मला याच्यात काय करायचं आहे ना की आता याच्यात जर कॉलम बघितलं तर भरपूर असे सेल्स ऑर्डर आय डी वगैरे. मला इथे एक कस्टमर आय डी कॉलम आहे. इथे बघू शकता तुम्ही, कस्टमर आय डी हा कॉलम आहे. ह्या कस्टमर आय डी प्रमाणे मला त्यांची टोटल ड्यू किती आहे. म्हणजे मी आता इथं म्हटलं की कस्टमर आय डी आणि मला काय पाहिजे, टोटल ड्यू, हे 2 कॉलम घ्यायचे. तर आता ही कस्टमर आय डीचे टोटल ड्यू आहे. आता याच्यात पण आहे ना काय काय कसं आहे ना, काही कस्टमर आय डी ना डुप्लिकेट असतात, म्हणजे डबल डबल आलेले. मग त्यांची टोटल ड्यू आली इथे आलेले असेल. तर मला कस्टमर आय डी याच्यात काय करायचं ना की याच्यात मला फक्त त्यांची टोटल ड्यू काढायची. म्हणजे जे डुप्लिकेट असतील ते रिमूव्ह करून त्यांचे प्रत्येकाचे कॅल्क्युलेट करून, आता सपोज आता इथं मी काय म्हणू शकतो की सम ऑफ टोटल ड्यू, म्हणजे मला ही करायची. आणि मला आता काय करावं लागेल नाही, ग्रुप बाय द्यावं लागेल. जेव्हा आपण ॲग्रीगेट फंक्शन यूज करतो तेव्हा आपल्याला ग्रुप बाय द्यावंच लागतं. आणि मग त्यानंतर मी असं म्हटल्यानंतर तुम्ही बघा इथे काही लगेच रेकॉर्ड असे आलेले आहे. आता याच्यातले काही रेकॉर्ड जर बघितले तर मी तुम्हाला दाखवतो आता. सिलेक्ट स्टार फ्रॉम सेल्स डॉट सेल्स ऑर्डर हेडर वेअर कस्टमर आय डी इज इक्वल टू. मी हा एक पर्टिक्युलर आहे तो घेतोय कारण की मला असं वाटतं की तो जास्त असेल, किंवा हा घेतो ज्याचे एकापेक्षा 2 रेकॉर्ड असू शकतात. हां, आता बघा तुम्ही याच्या जे आहे कस्टमर आय डीचं, ह्या पर्टिक्युलर कस्टमर आय डीचे 3 रोज आहे. तर हे कस्टमर आय डीचे आणि याची टोटल ड्यू आहे इथे. टोटल ड्यू हा कॉलम आहे 3. आता याची मला टोटल काढायची. तर तुम्हाला जेव्हा आपण ग्रुप बाय करतो तेव्हा इथे बघायचं की ह्या पर्टिक्युलरचे तिन्हींची सम होऊन आलेली टोटल. अशा पद्धतीने आपण हा डेटा ग्रुप करू शकतो, जेणेकरून आपल्याला हे इझी होतं मेंटेन करण्यासाठी आणि आपल्याला समजण्यासाठी. आपल्याला जे काही बिझनेस डिसिजन घ्यायचे आहे की कोणत्या कस्टमरचे टोटल किती जास्तीत जास्त आहे, मग याच्यात पण आपण काय करू शकतो ना की हॅविंग यूज करू शकतो. आणि सम ऑफ टोटल ड्यू इज ग्रेटर दॅन. आता 10,000 मी अशी किंमत टाकतो इथं. मला माहित नाही आता आहे का नाही याच्यात, पण मी आता ट्राय करतो ही की याच्यातपेक्षा जास्त आहेत का. तर बरेचसे असे रेकॉर्ड्स आहे की याच्यात 10,000 पेक्षा, आणि याच्यात जर मी म्हटलं की ज्यांचा टोटल ड्यू 50,000 पेक्षा पण जास्त आहे, ते आहे का. तर बरेचसे आहे याच्यात अजून, म्हणजे बराचसा डेटा आहे की ज्यांचा 50,000 पेक्षा आहे. मग किंवा मग मला असं म्हणायचं की यांचे 1 लाख, 1 लाखापेक्षा किती रेकॉर्ड्स आहे जास्त.
तर याला सर्च केल्यानंतर जवळपास 254 रेकॉर्ड्स आहे की जे 1 लाखापेक्षा ड्यू जास्त आहे. मग अशा लोकांना आपण टार्गेट करू शकतो की कस्टमर आय डी तुमचं ड्यू याच्यावर आहे. मग बिझनेस मॅनेजर्स काय करतील ना की तुम्ही ह्या कस्टमरला मेसेज करा किंवा रिमाइंडर द्या की तुम्ही तुमचे टोटल ड्यू जे आहे ते पे करा. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या कंडिशन देऊ शकतो, जसं हॅव्हिंग यूज केलं आणि पर्टिक्युलर डेटा रिट्रीव्ह केला आणि त्यानंतर त्यांचं ग्रुपिंग केलं, जेणेकरून हे आपल्याला डेटा ड्रिव्हन डिसिजन घेण्यासाठी मदत करतील. तुम्ही जे बरेचसे हे टेबल आहे ते क्वेरी करू शकतात. तुमच्या माहितीसाठी तुम्ही प्रॅक्टिससाठी बरेचसे टेबल आहे ते एक्सप्लोअर करा आणि ट्राय करा की हे ग्रुप बाय कसं यूज करू शकतो, सम कसं यूज करू शकतो, काउंट कसं यूज करू शकतो, ॲव्हरेज कसं यूज करू शकतो. आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये टाका. पण प्रॅक्टिस महत्त्वाची आहे तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होण्यासाठी, तर त्यासाठी प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे.